लावणीला सुरुवात केलं कालपासून आणि जवळपास एक 5-6 कोपरे लावलं काल. तर जरा गडबड होती त्याच्यामुळे काल व्हिडिओ बनवलाय नाही, तर आज बनवतोय. तर मध्येच भरपूर पाऊस इलेलो, 7-8 दिवस कंटिन्यू आठवडाभर पाऊस पडत होता आम्ही केदारनाथ यात्रेवरून इल्यापासून. तर त्यावेळी शेती चालू करूची नव्हती कारण तरव एकदम वाढलो नव्हतो. पण आता पाऊस नंतर एकदम पूर्ण कमीच झालो. म्हटलं लाव घेऊया. तरव आता छोटो हा तरी पण लावतो कारण नंतर परत आणखीन एकदम गेलो तोंड घेऊन तर परत आणखीन पाणी भेटतं नाही. तर आता मी सध्या पंपानच लावतो. सगळी मंडळी असं नाही, आम्ही चाय पितो. आम्हाला असं आई निलेश मामाने असत, मामी सगळेजण असत. 2 कोपरे तरव काढून झालं आणि आता एक फाळी लावतो. सगळी मंडळी चाय पितात आणि ह्यो 2 कोपऱ्याचं तरव काढलेलो असा आहे. सर ह्यो तरव मोठो आहे पण अकडे ह्यो जो आता काढतात तो लय बारीक आहे. यंदा आमची पेरणी जरा उशिरा झाली त्याच्यामुळे शाप बारको म्हणजे ह्यो 4-5 इंचच फक्त येईल. पेंडी पण बघा एवढीशीच बांधूची लागतात, तर ही नंतर धुची लागतात. आता ही पेंडी एवढी म्हणजे 1-2 मुठीत बसत नाही एवढी अशी पेंडी असतात. तर व यंदा लय कमी आहे. आमच्या मकाट बहुतेक कोपरे पड रवतल्यात आणि पाऊस पण नाही आहे, ऊन पडता चांगला मजबूत आहे. आणि तशात आम्ही पंपाच्या पाण्यावर विहिरीच्या पाण्यावर लावणी लावतो. तर पहिल्या दिवशी आम्ही ती फाळी पूर्ण लावली. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 कोपरे लावले. ह्यो आता मगाशी लावलो आणि ह्या कोपऱ्याचं चिखल आता चालू असा आणि त्या कोपऱ्यात पाणी सोडलं म्हणजे ह्या कोपऱ्यात चिखल होईपर्यंत लावणी लावेपर्यंत तिकडच्या कोपऱ्यात पाणी लागायला होतं की लगेच अकडनं तकडे माणसं सगळी शिफ्ट होतली. तरव असा काढलेलं 2 कोपऱ्यांचं तरव काढलेलं नाही म्हटलं तरी 1, 2, 3, 4 हे या 2-3 कोपऱ्यांक तरी होतले. बाकीच्या आकडे थोडंसं असा. तर बघूया आज किती लावून होतं. आता लावणी लावची पहिली स्टेप असतात तरव काढणे. तर नितम आम्ही असं तरव काढता. तर या असं आता आपण सुक्यानेच तरव काढतो. काल पाणी घेतलेला, पाणी घेतला की जरा तरवची मुळा पटकन येतात कुपळान आणि असं सुक्यामध्ये जरा वेळ लागतं आणि मातीत एका रवतात जास्त. तर आता ह्याचं तरी पाणी घेऊक नाही कारण तिकडे त्या कोपऱ्यामध्ये चिखलासाठी पाणी चालू असं. तर ह्याच्या त्या तरव काढणं म्हणजे सगळ्यात मोठा काम कारण भरपूर एकदम कंबर वगैरे दुखता भयंकर आणि पूर्ण बसा दिवसभर तरव काढतो लागतं कारण तरव नाही काढलो तर लावणी लावक नाही भेटतली. आणि ही अशी पेंडी बांधतात. तर आता नितम आम्ही दाखवतली पेंडी कशी बांधतात ती. तरी पेंडी बांधूची पण एक टेक्निक असा, ती दरवर्षी मी थोडं ट्राय करते पण माका जाऊनच नाही. ते बघा आता हे बारकीच पेंडी केल्या ना, भारी 1 नंबर सही. कुंभरू आता इकडे पाणी लावता. निलेश मामा आता ट्रॅक्टर पकडतोला कारण आमचे कोपरे भरडी असल्यामुळे ना लवकर पाणी सुकतं आणि आमका लावणी लावत असतानाच ट्रॅक्टर फिरवतो लागतं. नाहीतर समजा जर चिखल बसलो तर आवे आतमध्ये लावकच भेटणार नाही. तर इकडे पाणी आता घेतला थोडासा कारण मग असे एक 40 हॉल्ट होतो तर चिखल सुकतो म्हणून आम्ही पाणी घेऊक नव्हता. बरं पाणी नको होता बस झाला पाणी तकडे घे. तर हल्ली एक व्हिडिओ होती फेसबुकला, इंस्टाग्रामला होती, कदाचित यूट्यूबला पण होती की हे सध्या ट्रॅक्टरमुळे पारंपरिक शेती धोक्यात येली आहे. पण माझं असं म्हणणं असं आहे की शेती धोक्यात येण्यापेक्षा शेती करतात भले ते आधुनिकीकरणानं असून देत, ट्रॅक्टर वापरून असून देत की पारंपरिक बैलांनी वगैरे असून देत, शेती करतात ह्या मोठा असा. कारण आता प्रत्येकाक बैल वगैरे वर्षभर सांभाळणं तेवढा पॉसिबल नाही. आमचे पण बैल होते, आम्ही पण जवळपास 15 ते 20 वर्ष म्हणजे माका जेव्हापासून कळाक लागला तेव्हापासून आम्ही बैलांनीच शेती करत होतो पारंपरिक. पण आता 4-5 वर्ष झाली आमच्याकडे बैल नाहीत म्हणजे आम्ही पॉवर टिलर घेतलो छोटोवालो. त्याच्या आधी पॉवर टिलर घेतलो तरी पण आमच्याकडे बैल होते, ते मागच्या वर्षी म्हातारे होऊन वारले. तर एकदम हँडी असा आमच्यासाठी तरी म्हणजे जे छोटे शेतकरी असतात कोकणातले तर त्यांच्यासाठी पॉवर टिलर एकदम हँडी असा. पण माका खरं सांगू तर पारंपरिक शेती आवडता. बैलांसोबत जी शेती आपण जोत वगैरे पकडून शेती करताना खरोखर अतिउत्तम असं चांगले. पण काय करणार काळानुसार पुढे चालायचं लागतात आणि आपल्याला जसं शक्य होतात तसे शेती करूची लागतं. कारण आम्ही सगळेजण कामाची माणसं असतो, आता वर्षभर कामं चालू असतो तरी पण आम्ही आमच्या कामातून वेळ काढून शेती करतो. तर आमका दरवर्षी किंवा म्हणजे वर्षातले सगळे दिवस बैलांका पूर्ण त्या चराक सोडणे कारण याची काळजी घ्यायची लागतात.
परत त्यांचं औषध पाणी सगळ्यांनी बघूचं लागतं. तर ह्या सर्व पॉसिबल होत नाही वर्षभर. काम पण महत्त्वाचं, सगळ्यांना काम नाही केलं तर पैसे भेटत नाही. असं एकंदरीत विषय पकडलं तर आमच्यासाठी हो छोटं ट्रॅक्टर एकदम बेस्ट. हवं तेव्हा आम्ही वापरतो शेतीसाठी. उन्हाळी शेती पण आम्ही करतो, तर त्याच्यामुळे एकदम हँडी पडतं. आणि नंतर काय मेंटेनन्स, काय ऑइल चेंज करणे, त्याच्यानंतर काय पेट्रोल वगैरे असं तर बस नाही. बाकी काही इतर छोटे मोठे गोष्टी असतात ते आपले साधे मेकॅनिकल देखील करतात. त्यामुळे त्या माका तरी बेस्ट वाटतं चांगला. पारंपरिककडे वळा, पण स्वतःची कॅपॅसिटी बघून जर तुमचा वर्षभर वेळ असतात किंवा जर तुम्ही 1-2 माणसं त्या बैलांसाठी वगैरे पारंपरिक शेतीसाठी वर्षभर ठेवत असाल, वर्षभर शेती करत असाल तर पारंपरिक शेती चांगली असतात. पण जो छोटे शेतकरी असतात त्यांना पॉवर टिलर एकदम बेस्ट. तर अशी ही आता आमका नांगरट करूची लागता. म्हणजे ह्यो पूर्ण कोपरो असा, पण आम्ही अर्धोच कोपरो ह्या करतो, नांगरतो. कारण ह्यो जर आम्ही पूर्ण कोपरो नांगरलो तर इकडचो चिखल सुकतलो आणि नंतर लावणाऱ्यांका सर्व लावक जमत नाही. तर म्हणून इकडे ट्रॅक्टर चालू असा चिखला आणि तिकडे लावणी लावणारी माणसं लावतात. तर अशी आमच्याकडे परिस्थिती आहे. प्रत्येकाची वेगवेगळी कंडिशन असतात. आता तेच जर समोरच्या दकडचे कोपरे बघायला असणार तर त्याच्यात चिखल केलं तर 1-2 तास आरामात राहतो, तो काय बसत नाही काय नाही. तर आमच्याकडे नुसता रेवटाळ असा भरडी शेती. आता शेती करून करून 7-8 वर्ष व्यवस्थित झाला नाही तर पूर्वी सगळे नुसते दगड असायचे. जवळपास एवढ्या पूर्ण कोपऱ्यातून नाही म्हटलं तरी 10-15-20 गमेला आमचं नुसते दगड काढूचे लागायचे. तर असे आम्ही जवळजवळ तासा डबल घेऊन शेती करतो. बैलांच्या वेळी तर आमचं भरपूर हाल व्हायचे, कारण एकदा छोटे कोपरे आहे, त्याच्यानंतर असा रेवटाळ आणि ही माणसं पण, त्याच्यामुळे बैलांका पण भरपूर त्रास व्हायचो. त्या छोट्या ट्रॅक्टरमुळे हँडी होता एकदम. आणि आता आपण इकडे जाऊया कुंबऱ्याकडे. तर लावणी कोपरो तयार करूच्या आधी, चिखल तयार करूच्या आधी त्या कोपऱ्याचं प्रिपरेशन करणं मोठा काम असता. तर त्याच्यातला पहिला कामा मेरा खापावणे. तर ही सगळी मेरा असा, तर त्याचा रान वगैरे सगळा काढूचा लागता पूर्ण खापावून. वरती आमच्या असं उंच मेरा, तर ह्या रान आम्ही नंतर ग्रास कटरने कट करतो किंवा नंतर ह्याच्यातले बहुतेक जे तेरडे वगैरे असतात ते गणपतीसाठी वापरले जातात. तर ह्याच्यासाठी मेरेधार एक माणूस लागता आणि तो खूप इम्पॉर्टंट असता माणूस. कारण ट्रॅक्टर चालून फक्त फिरायचा असता, पण मेरेधार एक पूर्ण कंबार आणि सगळे पाय बी सगळे दुखतात भयंकर. ह्या सगळ्यात माझा कंटाळवाना काम आहे. मी मेरेधारे कधी नसतंय, जास्त नसतंय. पण आम्ही ह्याच्यावर एक उपाय केलो. आम्ही ही मेरा आधीच घालून घेतली. ज्यावेळी आम्ही उखळ आणि दुरा केली तर त्यावेळेस आम्ही ही मेरा घातली. त्याच्यामुळे आम्ही आता फक्त चिखल करत जातो. आणि खय बारक्या थोडासा रान असता, तर त्या रान आम्ही खोऱ्यान तेवढासा साफ करून तर फक्त ह्या चिखलात घेतो. म्हणजे या चिखलामध्ये असा रान दाबला आपण तर मग त्या खाली कुजान जातं आणि त्याचा खत मिळतं लावणीक. तर अशी प्रत्येक आमच्या शेतातली गोष्ट वेगळी असता. तर ह्या कोपऱ्यावर जरा पाणी कमी पडलं आमका, कारण ह्यो कोपरोकडे उंच असा. हे आमचे जरासे डोंगर उतारा कोपरे होते, त्याच्यामुळे आम्ही जेवढ्यात तेवढं फक्त कोपरे केलेत. आधी थोडासा नांगरूया का कुंबऱ्या, थोडासा नांगरूया, मग हवा तेवढा पाणी घेऊ कोयत. तर आधी पहिला नांगरून घेतो.
आता ह्यो छोटो भाग होतो तो मी नांगरलाय, मग तो भाग होतो तो अमलन आणि निलेश मामांनी लावलं नाही तो. आणि आता मी बारकोसं थोडंसं करून झाला. ट्रॅक्टर इकडे घेतलं. छोटं ट्रॅक्टर बरोबर पडतं, एकदम केलेले मेरा असते त्याच्यात 2 माणसं उचलून दुसरीकडे ठेवू शकतो, त्यामुळे एकदम हँडी पडता भारी. तर चला आता कामाक लागूया, कारण ह्यो कोपऱ्याचं पण चिखल करूचा आणि याच्यातले 1-2-3 होतात काय बघूया. 5 वाजले आहेत, 6:30 पावणे 7पर्यंत उजेड असता. तोपर्यंत हे आता काम करूया. आता मी त्या कोपऱ्यात पाणी सोडलं, ह्याच्यात पाणी बस झाला, कारण जास्त पाणी घेतलं तर चिखल होणार नाही चांगलं. तर इकडे थोडासा सुक्या रावला, त्याच्यात आम्ही शिपतलो पाणी. कुमरो असा 3 HP पंप कुमरो आणि आम्ही मेरेधाऱ्याचे माणसं असाव. हमलो ऑल इन वन ट्रॅक्टर धरणे, त्याच्यानंतर लावणे, पंप चालू बंद करणे, त्याच्यासाठी हमल्याक ठेवलेलं असा. निलेश मामानी सगळे हे लावणारे माणसं असत. आम्ही पुढे चिखल करत जातो, माणसं सगळे मागणं लावत येतात. अरे हा चला, पाण्यावाली माणसांनी आता वॉटर सप्लायवाल्याने शिफ्ट करून घेतल्याने पाणी. तर चिखल झाल्यानंतर आपण या खत पण मारतो. तर मिश्र खत असा त्याच्यामध्ये, आणि ह्याचा युरिया, तर या मिक्स करून वापरतो. थोडासाच वापरतो. अगोदर याच्यात आम्ही बैल असताना शेणखत वगैरे टाकायचो, आणि आता बैल नसल्यामुळे शेणखत वगैरे तेवढं आता टाकून भेटत नाही, म्हणजे नाहीच. त्याच्यामुळे ह्या थोडासा खत वापरूचा लागता. आणि निलेश मामा आता ही पूर्ण जी मेरा असा, ही चालासाठी मेरा ठेवलेली असतं, म्हणजे कोपऱ्याच्या बाजून आपण पूर्ण कोपरं लावत नाही, कारण ज्यावेळी आपण ह्याच्यात रान वगैरे काढतो तर त्यावेळी चालासाठी वगैरे थोडीशी जागा ठेवू हवी, कारण ह्या रान नंतर आमचं ग्रास कटरने कटिंग करूचं लागतात. त्याच्यामुळे ती जागा त्यासर ठेवलेली असा. बाकी आता तर लावणी मोस्टली होतील, म्हणजे अर्धोअधिक झाला. फक्त आता ह्यो एक कोपरं आणि हे आहे सर उरलेले एवढे 10 कोपरे लावचे रावल्यात. 1-2-3 दिवसाचा काम असा. त्याच्यात पाणी सोडू का आमल्या? पाणी सोड, त्या कोपऱ्यावर पाणी सोड. तर चला आता काम करतो, भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पुढची व्हिडिओ आपली पारंपरिक शेतीची असतील. माका स्वतः आवडता बैलांपासून शेती करणे सगळं, तर तो अनुभव घेण्यासाठी मी उद्या जातेलं एका ठिकाणी. तर तो व्हिडिओ देखील नक्की बघा. आणि त्या व्हिडिओत मी तुमका सांगेन की पारंपरिक शेती का चांगली आणि आधुनिक पण चांगली, पण त्याचे फायदे तोटे आपण त्या व्हिडिओत बघूया. तर आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.